Hello friends, welcome back to my channel. कशें आहाय तुमी सगळीं? बरीं आहाय न्हू? आनी हांवूय बरो आहा. विथ ऑल योर प्रेयर्स. सो फ्रेंड्स, आयज वयता तियात्राक हांव. सदांचे भाशेन खबर आसतली तियात्रा सिजन चालू आहा म्हणटच एवरी विकेंड तियात्र आहाच. हो म्हयनो नेक्स्ट मंथार बिजी आहा तियात्र. सो आय वॉज डे ऑफ टुडे. चिंतलें वयतलो म्हण आयज. आनी तियात्र म्हणटा मारियानो फेर्नांडीसाचो देवाचें नांव जियेता हांव. कास्ट आहा बरी. न्यू एक्टर्सूय हाय, कॉमेडियन्सूय हाय. तेंच्या आहा तितून. सो पळयता. आनी हांवें म्हणटा म्हाजी टिकेट म्हणटा एस्कायतानाक सांगून दवरलेली आहा वचपाचें आनी कलेक्ट करपाची टिकेट. So I'm heading now to Setwari आणि दाखवता मागीर तुमकां फुडलें. ओके, सी यू सून. कॅच यू लेटर. सो फ्रेंड्स, पावलो सेटवरी हॉलान. थंय भायल्यान लोक थिंगा आहा आनी वयता टिकेट काडूं. टिकेट म्हणटा म्हाजी आहा ऑलरेडी. रेडी येवपाचें नाचपाक वचपाक. सांगा तो मागीर. दुसरं कुट्टाळे पंच हा, तिसरं सांगले सरपंच. पण माझा मोग त्या वस्तूने दुर्वानी
तुझ्या मोठी हा ये ना काय तू ये नाही कोण आहे कोण आहे एक दिवस पिझ्झा झाले नाही पाच जण फार लागलो कुणी अंगाचं शिक्षण कोणी आणि वाटप बोल झाले आणि ओही बाहेर काढली कोमेला बॉडी कोणाची गे तुझी मोठी होय आपको हवं मारो बायले आणि बायल गोवा एकामेकाची रेसिपी दिली रामात देवानी तिने मनुष्या भेटीला वाईटा बोळ्या ते उजार गोरात ताचो एक वरदोट नाता गाऊन कोणती पुढे आयको करावात तुझी मामा किती मोठा आहे त्या बापाला तू किती मोठा काहीच गरज ना ऑब्स्ट्रक्शन नाही पण डिस्टर्बन्स नका आय वॉन्ट टू एन्जॉय माय लाईफ विदाउट एनी डिस्टर्बन्स मीनाक्षी तू किती सोचतो ना अगं तू आता ऐकले ना तू एक काजारी बाय तुझी जबाबदारी असं म्हणजे काहीच गरज ना तुझी जबाबदारी घेवपाची आय अरे ध्रुव त्याची शाबुदा किती ऐकून घेतात रे तू सांग करता का सांग का बघायचं भूत तो आमचं तो तुमच्या बघायचा आणि हा माझ्या आवय बापाची मगाची धून आहे माझ्या आवय बापाच्या जन्माचे घर सोडून हा मागा यायला ही तुमची न्यूज ऐकू तू कामी मुख्य किती आहे तेच कष्टावर करतो जोगडी करतो प्रश्नच येईल Lokaci pilih beli, apa bici kau berhodak senang, usturi semua ini jadi